याबद्दलच्या व्हिडिओमध्ये आपण फायरिंग्स या पोर्शनपर्यंत आलो. द फायरिंग्स कन्सिस्ट ऑफ थ्री पोर्शन थ्री पार्ट्स, नझो फायरिंग्स, ओरो फायरिंग्स, लॅरिंगो फायरिंग्स. द नझो फायरिंग्स इज द अप्पर पार्ट ऑफ फायरिंग्स वेअर द इंटरनल लॅरिंग्स ओपन्स. ऑल्सो ॲट द नझो फायरिंग्स देर इज ओपनिंग ऑफ मीटस, नझो फॅरिंजियल मीटस, नझो फॅरिंजियल मीटस. इट इज द ओपनिंग फ्रॉम द ऑडिटरी मीटस इन द मिडल इयर. फ्रॉम मिडल इयर द युस्टेशियन ट्यूब ओपन्स हियर ॲट द नझो फॅरिंग्स. हे कशासाठी? तर कानामध्ये जे प्रेशर येते साऊंडचं ते मिनिमाइज करण्यासाठी हे ट्यूब ही कॅनल इथं कनेक्ट होतं. तसंच कानामध्ये नाकामध्ये औषध जर टाकली आपण एखाद्या वेळेस तर घशामध्ये त्याची चव जाणवते. ह्या ओपनिंग्स आहेत हे देखील सिद्ध होते. देन सेकंड पार्ट ऑफ द फायरिंग्स इज ओरो फायरिंग्स. Where the oral cavity, mouth cavity opens in the oropharynx. Below the oropharynx, the laryngopharynx, which then connect with trachea. These two parts, oropharynx and laryngopharynx, these two one. Oropharynx and laryngopharynx are the common passage for the entry of food and the air. So it is a meeting point of both the system, digestive system and respiratory system, both meets here having common opening. After the pharynx, the part called larynx or voice box vocal cord vocal sac voice box swar yantra apna jo awaz tayar hoto sound producing organ ya thikani astu tala larynx mhanta. It is connected, it is upper to the trachea, joint with trachea, just like the pen. This one trachea and this one larynx. So larynx is connected with the trachea. It is below the hyoid bone. The hyoid bone present at the base of tongue. This one U-shaped hyoid bone, जिभेला हार्ड नसते म्हणतो आपण, ते वेगळी गोष्ट आहे म्हणायचं. पण इथे जिभेच्या बेसला, बेसल पोर्शनला बोन असते, त्या बोनला हायोइड बोन म्हणतात. दॅट हायोइड बोन इज जॉईंट विथ ट्रकियल कार्टिलेज बाय थायरो हायोइड कार्टिलेज. थायरो हायोइड कार्टिलेज. देन बिलो दॅट दिस वन, दिस पोर्शन इज द थायरॉइड कार्टिलेज. थायरॉइड कार्टिलेज. सो वी सी हियर this larynx portion is mostly mainly made up of cartilage. Here cricoid cartilage is there at the lower side. This one cricoid cartilage. So it is made up of cartilage and muscle. जर आपण इथे असा हात लावून पाहिला असं कानामध्ये कसं कार्टिलेज आहे त्या प्रकारचं कार्टिलेज इथं आपल्याला जाणवतं.
कंठ म्हणतो आपण, लॅरिंग्स म्हणजे तिथला पार्ट. हेन्स इट इज ऑल्सो कॉल्ड ॲडम्स ॲपल. आज द ग्रोथ ऑफ दिस लॅरिंग्स ऑकर ॲट द प्युबर्टी इन केस ऑफ मेल, द व्हॉइस चेंजेस टेक्स प्लेस. हेन्स लॅरिंग्स इज ऑल्सो कॉल्ड ॲडम्स ॲपल इन मेल, एज इट साइज ग्रोज इन मेल ॲट प्युबर्टी. The larynx is mainly made up of cartilage and the muscles along with, okay, this one, this cartilage, thyroid cartilage, thyrohyoid cartilage, cricoid cartilage and the vocal cords. Vocal cord. The sound is produced with the help of the movement of this vocal cord, vocal sac, vocal cord. And the modulation of the sound takes place with the help of tongue, lip and the muscles present in larynx along with vibration in the vocal cord. The sagrachi coordinate action, ekatra action hun sound produce hoto. Lip, tongue, muscles of the larynx and the vibration in vocal cord. The opening of larynx here, म्हणजे इथून जर वरून बघितलं आपण तर या बाजूला larynx ची opening. The opening of larynx is called glottis. That opens into trachea. So air passes in the trachea through this opening. The opening is called glottis. It is covered by a cartilaginous part called epiglottis. इथे हे जे ब्लॅक पोर्शन काळा रंगाचं दिसून आलाय याला epiglottis म्हणतात. It is a cartilaginous flap made up of cartilage, a cartilaginous flap. It forms a lid, झाकण म्हणून काम करते lid. At the time of passage of the food in the oropharynx then into the esophagus, behind the trachea there is a part of digestive system. दिस वन प्रक्रियेच्या मागे हा डायजेस्टिव्ह सिस्टीमचा पार्ट आहे, पोर्शन आहे इसोफेगस. सो फूड मटेरियल अँड वॉटर एंटर इन टू द इसोफेगस. ॲट द टाइम इट मे ट्राय टू एंटर इन साइड द ट्रकिया, दिस एंट्री इज प्रिव्हेंटेड बाय द इपिग्लॉटिस, अ कार्टिलेजनस पार्टिशन. ते त्यावर असं झाकण, त्यावर असं हे लीड म्हणून काम करते. गिळताना आपण अनुभव घेतो हा असा पार्ट वर सरकतो. या सरकल्यामुळे काय होणार आहे, त्या इपिग्लॉटिसला ट्रकियावर ग्लॉटिसच्या ओपनिंग, ट्रकियाची ओपनिंग ग्लॉटिस वर झाकण कव्हरिंग करायचं काम करते. सो इट प्रिव्हेंट द एंट्री ऑफ फूड वॉटर इन टू द ट्रकिया, अदरवाईज द कफिंग ॲक्शन मे बी देअर. कधी कधी आपण अनुभव घेतो काही गडबडमध्ये पाणी पिलं किंवा जेवण करू राहिलो, बोलता बोलता ठसका लागते आपला, कारण त्यावेळेस ते इपिग्लॉटिस बरोबर क्लोज झालेलं नसतं, थोडंफार ट्रकियामध्ये फूड मटेरियल गेल्या कारणाने मग तो कफिंग जी ॲक्शन होते या इपिग्लॉटिस बरोबर न बंद झाल्या. So after larynx, the part is called trachea or windpipe. इथे सुद्धा हा इपिग्लॉटिसचा पोर्शन आहे वरचा, लॅरिंक्सच्या वरून त्या पोर्शनला इपिग्लॉटिस म्हणतात, जे वरून कव्हरिंग तयार करतात. देन
The next part of the respiratory tract, respiratory system, called trachea. Trachea or windpipe. Or it is also called windpipe. It is a fibromuscular tube. कशी आहे फायब्रस टिश्यू ने बनलेली आणि मसल्स ने बनलेली फायब्रोमस्क्युलर ट्यूब. इट इज कोलॅप्सिबल मीन्स व्हाट इट इज सिमिलर टू दॅट ऑफ रबर ट्यूब. टायर मध्ये ट्यूब असते रबरचं ज्याच्यात एअर भरतो आपण हवा भरतो. ते रबर ट्यूब कसं एकदम लूज असतात त्यासारखं फायब्रोमस्क्युलर ट्यूब ही ट्रकिया असते. म्हणून मग याला सपोर्टिंग लागेल, याला कुठेतरी आधार लागेल. तो आधार द्यायचं काम 16 to 20 कार्टिलेजनस रिंग करतात. दीज कार्टिलेजनस रिंग्स आर सी शेप. सी शेप ट्रकियल कार्टिलेजिनस रिंग. म्हणजे हा जो ट्रकिया आहे याला असा सी आकाराचा असा एक सपोर्ट, दुसरा सपोर्ट, तिसरा, चौथा असे त्याला क्लॅम्प सारखं सपोर्ट देण्याचे रिंग्स करतात. टू गिविंग स्ट्रेंथ ऑर सपोर्ट टू द ट्रकिया. It is 10 to 12 centimeter. Internally, the trachea contains many cilia. The small hair-like cilia, ciliated epithelium, and many muscles. In the wall of trachea, numerous muscles are there. Along with the mucus gland. म्यूकस ग्लैंड एंड मसल. म्यूकस ग्लैंड सीक्रेट अ स्टिकी सब्सटेंस कॉल्ड म्यूकस. चिकट असा पदार्थ ते तयार करतात. दैट हेल्प्स इन ट्रैपिंग द डस्ट पार्टिकल. जे काही एअर मध्ये डस्ट स्पोर पॉलन ग्रेन मायक्रो ऑर्गॅनिझम जे काही इम्प्युरिटीज येतात ते या म्युकस मध्ये ट्रॅप होते. द सिलिया हेल्प्स इन अपवर्ड मुवमेंट ऑफ द म्युकस सो दॅट टू थ्रो आउटसाइड. इथून वर आणलं, इकडे ओरल कॅव्हिटी मध्ये घेतलं, बाहेर जे कफ म्हणतो आपण स्टिकी सब्स्टन्स इट स्वेप्ट अपवर्ड अँड देन थ्रोन आउटसाइड. So that the impurities, dust, microorganism thrown outside the body, but with the cuff. Cilia helps in upward movement, upward movement of the cuff, mucus. It is made up of muscle and it is thin fibromuscular tube. In case of the person, patient, as the age increases, or due to the particulate pollutants, particulate material, cement particle, dust, asbestos, chalk particle, metal particle, etc., that get deposited on the inner wall of this trachea. जेवढं काही पोल्युशन आहे, जेवढं काही पोल्युशन आहे त्यामध्ये जे बारीक बारीक कण असतात ही इथं जमा होतात. सो इट रिझल्ट इन हार्डनिंग ऑफ द ट्रकिया. हार्डनिंग सो इट लॉस्ट इट्स इलास्टिसिटी. तुमच्या लक्षात येत असेल मी काय बोलतोय काय म्हणतो. त्यामुळे याची इलास्टिसिटी जी लवचिकता आहे ती कमी जास्त होते. कारण ब्रिथिंगच्या वेळेस एअर इनहेल करणे, एअर एक्सहेल करणे, त्यावेळेस याचं थोडंफार कॉन्ट्रॅक्शन एक्सपान्शन होत असतं फायब्रोमस्क्युलर असल्या कारणाने.
हार्डनिंग झाल्यामुळे काय होते ते स्टिफ होत, सो इट रिझल्ट इन डिफिकल्टी इन ब्रीदिंग, डिफिकल्टी इन ब्रीदिंग यस अस्थमा, दमा जे म्हणतो आपण दम लागणे दमा, याच्यामध्ये त्याचं रूपांतर नंतर होतं रेस्पिरेटरी डिसऑर्डर मध्ये नंतर आहे, पण इथे भोगामध्ये आलं तर थोडस सांगून दिलं ट्रकिया इन द मिड थोरॅसिक कॅविटी, म्हणजे ट्रकिया इथून सुरू झाला थ्रोट घशापासून फॅरिंग्स पासून इन द मिड थोरॅसिक कॅविटीच्या मध्यात आल्यानंतर इट डिवाइड्स इंटू टू ब्रांचेस अँड दॅट ब्रांचेस एंटर इंटू द लंग्स, द ब्रांचेस आर कॉल्ड ब्रॉन्काय, ट्रकिया रन अप टू द मिड थोरॅसिक कॅविटी, देन इट ब्रांच टू फॉर्म प्रायमरी ब्रॉन्काय, प्रायमरी ब्रॉन्काय एंटर इन द respective lungs दोन आजूबाजूला लंग्स आहेत त्याच्यामध्ये त्या ब्रॉन्काय जातात, आफ्टर एंटरिंग इन टू द लंग इट डिवाइड्स इन टू मेनी ब्रांचेस प्रायमरी ब्रॉन्काय bronchus divides into many branches called secondary bronchi secondary bronchi each one secondary bronchus divides into many tertiary bronchi janki mag paate mutta te janki mag बायफर्केशन होते मेनी टर्शियरी ब्रॉन्काय सो इट फॉर्म अ ट्री लाइक स्ट्रक्चर म्हणून याला रेस्पिरेटरी ट्री पण शब्द वापरला जातो रेस्पिरेटरी ट्री दिस ऑल bronchi are covered by complete cartilaginous ring या bronchi ला supporting मध्ये जसं trachea मध्ये C shape cartilaginous ring आहे इथे complete cartilaginous ring असतो tertiary bronchi again divides into many fine tubes और ब्रांचियोल ईच वन टर्शियरी ब्रॉन्कस प्रत्येक टर्शियरी ब्रॉन्कस ची आणखी डिव्हिजन होऊन सब डिवाइडेड इनटू मेनी स्मॉल फाइन ब्रांचियोल सिंगल ब्रांचियोल मेनी ब्रांचियोली ईच ब्रांचियोल देन प्रोड्यूसेस टर्मिनल ब्रांचियोल The terminal branchiole then produces ducts and that duct, the terminal branchiole is connected with the duct are called alveolar duct. Alveolar duct. That connected with many alveoli forming alveolar sac. These alveolar sac are like bunch of grapes. Did you get it? Open. Terminal branchiole connected with many
alveolar duct, the alveolar duct has alveolar sac. Each alveolar sac is made up of 20 alveoli, arranged like grapes. अंगुरासारखे ग्रेप्स, अंगुरासारखे गुच्छ तो दिसतो कशाचा, अल्व्होलर सॅकचा, अल्व्होलर सॅक, अल्व्होलर डक्ट, इथं टर्मिनल ब्रांच सगळ्यात शेवटी. ईच अल्व्होलर सॅक कंटेंट 20 अल्व्होली, 20 अल्व्होली असतात ते. सो टोटल इफ वी सी अल्व्होली इन द लंग्स आर अबाउट 700 to 750 million अल्व्होली आर प्रेझेंट. एका सॅक मध्ये 20 असे अनेक सॅक आहे, त्या सगळ्या सॅक मध्ये अल्व्होली जर बघितलं 700 to 750 million, 1 million म्हणजे 10 लाख. 700 to 750 million म्हणजे तुम्ही आता विचार करा किती ते छोटे छोटे स्ट्रक्चरल आणि फंक्शनल युनिट ऑफ लंग्स आहे. दीज आर दी स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लंग्स. सो इफ वी सी द सर्फेस एरिया ऑफ दिस ऑल टुगेदर अल्व्होली, जर या पूर्ण मिळून अल्व्होलीचा सरफेस एरिया जर बघितला, सरफेस एरिया इट इज 50 टाइम्स मोर दॅन स्किन. आपली त्वचा जी आहे त्या त्वचेच्या 50 पट मोठा एरिया या अल्व्होलीचा भरते लंग्सच्या आतमध्ये. सो लार्ज सर्फेस एरिया कशाकरिता, फॉर मोर रॅपिड एक्सचेंज ऑफ द मटेरियल ऑक्सिजन अँड कार्बन डायऑक्साईड, जास्तीत जास्त एक्सचेंज झालं पाहिजे, त्याकरिता हा सर्फेस एरिया जास्त. हियर अल्व्होलर सॅक अल्व्होली आर सप्लाइड विथ द ब्रांचेस ऑफ पल्मोनरी आर्टरी अँड पल्मोनरी व्हेन. Pulmonary artery we know arise from the ventricle, right ventricle pump deoxygenated impure blood ashuddha rakta with the pulmonary artery to lungs, and pulmonary vein collect pure blood oxygenated shuddha rakta. पल्मोनरी वेन घेऊन जातो हार्ट कडे, लेफ्ट ॲट्रियम मध्ये, लेफ्ट ऑरिकल मध्ये. त्या दोनच वेन अशा आहेत ज्या बाकीच्या वेन आर्टरी आर्टरी आणि वेन बाकीच्या आर्टरी वेन पेक्षा वेगळं काम करतात. एक्सेप्शन अपवाद म्हणतो आपण, ऑल आर्टरी कॅरीज प्युअर ब्लड, ऑल वेन कॅरीज इन प्युअर ब्लड, बट हियर पल्मोनरी आर्टरी आणि पल्मोनरी वेन आर एक्सेप्शन. Pulmonary artery carries impure blood and pulmonary vein carries pure blood after purification from the lungs. So the circulation the pulmonary artery and vein supply, that we will discuss in the next session. Okay, thank you.